ओम स्वस्ति श्रीमन्महागणपतये नमः। दक्षिणास्य समारंभा शंकराचार्य मध्यमा अस्मदाचार्य पर्यंता स्मर्या गुरुपरंपरा। श्रुति स्मृति पुराणानाम् आलयं करुणालयं नमामि भगवत्पादं शंकरं लोकशंकरं। शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वन्दे भगवन्तौ पुनः पुनः। ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः। परिज्ञानाश्रम श्रीगुरुशङ्कर परिज्ञानाश्रम शङ्कर सद्गुरु केशव वामन कृष्ण पाण्डुरङ्ग आनन्द परिज्ञान गुरु। सद्यो जात शंकर सद्गुरु गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। ओम शांति शांति शांति। गणेश शारदा चैव सद्गुरु सज्जनस्तथा आराध्य दैवतं गुह्यं सर्वं मे रघुनंदन। गणेश शारदा सद्गुरु संत सज्जन कुळेश्वरू सर्व हि माझा रघुवीर सद्गुरु रूपे। मला वाटते अंतरी त्वा वसावे तुझ्या दास बोधासी त्वा बोधवावे। अपत्या परी पाववी प्रेम ग्रासा महाराजया सद्गुरु रामदासा। महाराजया सद्गुरु रामदासा ये सद्गुरु राया कीर्तनी ये रे सद्गुरु राया ये सद्गुरु राया कीर्तनी ये सद्गुरु राया। अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव। हे नाथ नारायण वासुदेव हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव। गोपाल कृष्ण महाराज की जय। जय जय रघुवीर समर्थ। मंडळी, पहिली कशी पळया कशी जाता नाही पैसे त्या पोस्ट होऊन जाल्ल्या म्हणा पडे म्हाका दिसले आमगे मन आनी सामान्य मनुष्य आमगे मन आनी तू कोण ते पहिले का खल्ला तें हे केलें अशी केलें तशें केलें जाल्यार गोकुळाष्टमीचो योग सादचो आशिल्लो। तेमीच तशी गोपाळ कृष्णान घडोवन हाडलें। गोपाळ कृष्णाने आमगे समर्थ म्हळ्याकले विंगड न्हय, त्या परब्रह्म तत्वांत विलीन जालेले सती तेमी तांकां सगळं कळटा तांची वेळार कल्ली काम तेमी ती आजी पायी गोपाळ काल्लस हेस तर त्या दृष्टीन सुद्धा आम्ही पळोवया आमगेले दासबोध कल म्हणटा म्हणून आमगेले हे कल म्हणटा आज मना श्लोक पहिले घेवया। तुटे वाद संवाद तेथे करावा श्री समर्थ म्हणता ती विवेके अहंभाव हा पालटावा जनी बोलण्यासारखे आचरावे क्रिया पालटे भक्ती पंथेची जावे। जय जय रघुवीर समर्थ। आता हा त्यांना तुटे वाद संवाद तो हितकारी म्हळ्यार तुटे वाद थंय कोण संवाद करत की तो हितकारी वाद थुंटोवन
जो संवाद जाता तो केन्ना हितकारी जाता. कळलं न्हय. तरी खंडितांनी सांगल्या आख्या हांतू ते सांगता की खंय वाद थुंचक शक्त पळय थंय संवाद करता. तुटे वाद संवाद तेथे करावा. हं? जाल्यार मस्त पंथा अशें पळयता एक एक पंथा अ, अ, एक व्हड समाज आसता तातूंत चार गेड्डे लोक मेळून कसलो पुणी वाद करत असतात आणि सामान्य मनुष्यांक भडकयत असतात. त्यांनी ती सगळं समाजाची एक विंगड वाटेन वचच्या लागतात. कसले वेळार आमकां जर सत्य गोत्त तरी ते पाप सादे भोळे लोक असतात. तर आम्ही सत्य मांडका आणि त्या वादाक जुमान नासतना आम्ही आमगेल पॉइंट्स समज परखडपणे सांगू शिकता. हे सुद्धा हांत अभिप्रेत असता. संवाद सादच्या पळोवपाक गोप्त असता की ते लोक जे मुख्य म्हूण आसत ते वादच घालता रावतले. तांकां आमी कितले पटोवनच्या पळयले तर ते पटचे ना. जाल्यार आमगेल जर बरोबर तरी मिसगायडेड लोकांक सम मार्गार हाडच्या कुणी 80% लोक असले असतात की जे मिसगायडले असतात. ते कारणाचे असतात आणि खरे फट्टेशीर खरे करून दाखवून मस्त जाण तांकां मिसगायड करत असतात. त्यावेळी आम्ही खरें कल्ले म्हणून सांगून संवाद सादचे हे मस्त महत्वाचे असता. तशीच आता तांणी हांगा श्रीकृष्णाने ते कोण दाखयले. आज कृष्ण जयंती आसा. श्रीकृष्णान कल्ली करली. ताण राजकारण केले. ताणे हे वचून खंय कौरवांक गेल्या सभेंत वचून संधी साधचो प्रयत्न केलो. प्रत्येक पंत संवाद करचो प्रयत्न केलो. गोत्त आसून की हांगा कल्ले पाम लागची ना ती तरी सुद्धा कल्ल्याक केलो. तर हे एक उत्तम उदाहरण असं. तांगेल सभेन तू मस्त बरबरे लोक सुद्धा असताले. कौरवान तांकां पट्टी पडोवन पडोवन तांकां दिशी भंय बा तुम्ही म्हळेलें बरोबरी तुम्ही म्हळेलें बरोबरी अशें. जाल्यार तावळ तांणी समज मुद्द मांडलो आणि वकील आवारी कृष्ण कोण ना तो जज मात्र नाही तो वकील तोची एक फ्रेंड तो मित्र शत्रू सगळे आणि तो न्याय न्यायाधीश असतो. तरी ते ताणें संवाद सादच्या पळयले की त्यामुळे सगळ्यांक बरेपण जावंक मेळटा. विनाशवाड अटळ आशिल्लो युद्ध जाल्यार कशी पुणी करून बाकीच रायांक पुणी पटोवया मस्त जाणांक म्हूण ताणें संवाद करचो प्रयत्न केल्लो. आणि जरी तो देव आशिल्लो तरकेय देवाक सुद्धा बाध्य नाशिल्ले लोक थंय आशिल्ले. ना जाल्यार स्वतः कृष्ण मुखार येता. दुर्योधन नित्य ताका पळयता तरी तागेल फायदो तागेल इम्पॅक्ट ताजेर जायना. कल्ल्याक ओमती कळशारी उदक. धृतराष्ट्र तो तरी अंधच म्हणा. तो अंध म्हळ्यार तो मनानेच आंधळ आशिल्लो. पुत्र हाज्याने पुत्र लोभाने तो आंधळ आशिल्लो. आपणाक इतकें राज्य करूं जायना आणि तरी ते कशी पुणी कोरून ना जाल्यार इतली गोमटी संधी ताका चल येयली की भगवत गीता श्रीकृष्णाने अर्जुनाक सांगली आणि संजय ताका सांगता आशिल्लो. त्यावेळी तो संजय सांगता मोगल चेडूं थंय करता आसत तें पळय म्हणून ताका ते कृष्णांत आणि अर्जुनांत काही इंटरेस्ट नाशिल्लो. तर असले लोकां लागीं वाद कितले केले तरी संवाद सादचे जायना. तरी ते कृष्णान वचून थंय आपली आपणाक बाजू मांडली. म्हळ्यार कळ्ळें हाय नंतर कोणें म्हूण नये की ह्या हांगेर बाजू चुकीची आशिल्ली तांणी उगीच युद्ध केलें अशी म्हूण नये. त्यांनी ती तांकां सरळ सांगलें तुम्ही म्हणलें आमी केलें. राजा पांडू आशिल्लो तो व्हड भाव आशिल्लो धृतराष्ट्रालो. जाल्यार तो चुकून पाप एक हाज्यान शापान म्हणा कले हाज्यान बेगी गेल्लो. तावळी तागेल चेडूं तो हो जो धर्मरायू तोय पयलूच जळिल्लो. तर ताका राज्य मेळक आशिल्लो न्हय. तरी ते हांकां वायट दिसलें म्हणून ते कोणे राज्यार ना म्हणून धृतराष्ट्राक बसयिल्लो आणि धृतराष्ट्राक तागेल चल्लो म्हणून दुर्योधनाक राज्य जायशिल्लें. अशी करून तांणी तांगेल तोंडा पान पुसून मस्त प्रयत्न केले. पण शेवटी सांगून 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 तांगेल हातून एक थोडे एक जंगलशे तांकां हे दिले खांडव वनके. जंगलाचे ते कल्लय नाशिल्ले. कृष्णाल मदतीने तांणी इंद्रप्रस्थ आजकाल ताका दिल्ली म्हणटात. दिल्ली ही राजधानी आमगेली.
तशी इंद्रप्रस्थ ही राजधानी त्या वेळा दोन ती राजधानी असते दिल्ली. इंद्रप्रस्थ हो मोठं शहर निर्माण केलंय. थंय राजसू यज्ञ केलं, हे केलं, मस्त कलकल केलंय. तरी हांका पोट्टा दुखी काही कमी जायना. आणि तांणी कोसोन दिवतांतू ताका एक ते वाईट गुण आशिल्ले धर्मरायाकड. दिवत खेळचे जुवो खेळचे म्हणतात नाही तसले. प्रत्येकाक कसली तरी लत असता. कितले सांगून तो ऐकन आणि तांणी सगळं गमायलंय. ओके गमायलंय तर पुराय राज्य हानी काण घेतले. आणि खंयच्या हजेरी तुम्ही 12 वर्ष वनवास आवच आणि 1 वर्ष अज्ञातवासान घंटा नंतर याना पडे तुमका मी पुराय दिवू अशी हजेरी. आणि त्यावेळी त्यांनी केले. कसली तक्रार करणी कल्लय करणी पाप. कितले गरीबीन दिवस काढले. ती सैरंद्री म्हणून सुती दासी म्हणून काम केले. हो तरी नपुसक झालं. कोण अर्जुन असला पुरुषार्थ करतल नपुसक म्हणतो उत्तर एक माणसं शिकून चारा बिल असं काम करून पाप त्यांनी कशी पुणी निभावले. आणि सगळं जाऊन ज्यानं परत आले. आता पुणी आमक राज्य दिया आमचं राज्य दिया ती म्हणे ना दिना ऍडमंट तावळी श्रीकृष्ण वचुलं तर तान म्हणे हानी हांक मस्त आहे ना. तर 5 जण भाव असत 5 गाव पुणी तांक दिया ती 5 गाव इतलं हॉड राज्यान 5 गाव तू कमी वे ना इतली चिमटी भर मात तिसऱ्या दिवचं नाम असले वेळारी तांणी सांगले तरी आता आमका हे गिल्ट नका अपराधीपणा भावन नका कृष्णान म्हळे की आम्ही चुकून पडली आम्ही समजायला ती समजतल असतली अशी नाही. हे लो जान कळले की हे समजावच्या काही इल्ले तर आम्ही माननी म्हणून तांगेल नाश झालो. तांका आपणा जीवांचो प्रत्येक संधी श्रीकृष्णान दिलेली. शिशुपाल थंय आशिल्लो. शिशुपालान मस्त चवतालो. 100 गुन्हे तागल माफ केले आणि कंडेर तागल वध केले. त्याची सभेन 100 गुन्हे थंय. तशी कोणाकय सटकन परमेश्वर मान घालना. तागल व्यंकटी घालूनची प्रयत्न जरूर करता. तशी समर्थ सांगता ती तुटे वाद संवाद तेथे करावा. खंय वाद संत म्हणलीस की थंय संवाद कर का जाल्यार हा संवाद करचोंच ना थंय कल जातले म्हण अशी नाही. आमगल सत्यशील आम्ही मांडू कय शिक्का. ते के अहम भाव हा पालटावा. आता हांगा अहम हो कोणागल तो कौरव पांडवांगल कल संबंध ना. हो हांगा आमगलो आमसले ते रेफर करतस. आमगल अहम भाव हो हाजी बरे कले बेलपत्री असत न्ही. बेलपत्री दांड म्हळ्या आमगल अहम भाव. अहम भाव म्हणजे देह भाव. हाव म्हळ्यार हाव अमुक हाव तमुक मगले हे सगळे विभक्ती प्रत्यय त्यांनी खरी या ना त्या अहमान. त्या दांडीक आचार उच्चार आणि विचार हे 3 पान नसतात ताका. सांग आमगेले उच्चारही त्या अहम हाजी प्रमाण गरवीन उलयता दुसऱ्या तुच्छ लेखून. विचारही तशीच असतात. हाव म्हाका हें जाई म्हाका तें जाई मग चेडवां खातीर हें तें सगळं जालें. कडे आचरणही तशीच असता म्हणजे गर्वाने. तर हे विवेकान पालटका. विवेक म्हळकले योग्य विचार. अरे तू हो अहम अहम हाव हाव म्हणता तो शाश्वत असवे ना. तर हे शिकोवच खातीर कृष्णान जन्म घेतला. आज गोकुळाष्टमीस नाला अजन्मा तो जन्म घेतो विस्मित होतो विस्मयात. तर तांणी अहम भाव पालटका म्हणून सांगल्या. ताक बिलकुल कृष्णाक अहम नाशिल्लो. पाप गोवाळ्याक सांगत फिरतालो कसलेय काम करतालो. कोणागल शेण सारोंची धोरनू हें करणू सगळे काम करतालो प्रत्येक घरांत. आणि पाप नवनीत चोर चोर म्हणून ताका लोक चोर म्हणटाले. कल्या म्हळ्यार तो लोणी आणि चोरतालो. इत्या म्हळ्यार ह्या पाप गरीब गोवाळे तांगेले तांकां खावच्या पिवच्या दिन आसतना ती बरो भाव मेळट म्हण मथुरेन चोरनू दूद लोणी रोवन विकताले. तेमी ती हाने चोर न्हू ताका घरान कमी आशिल्ले कले ना. पण ते नवनीत हांग नवनीत हाजे मर्म. नवनीत म्हळ्यार सगळ्याचे मर्म. जर आम्ही सत्संगांतून हे मर्म चोरनू सुद्धा खावेत. जिथे लोण्याचा गोळा तिथे मांजरीचा डोळा. तशी लोण्या गोळ खंय दवरला पण मांजराक बरोबर लक्ष असता. दूध खंय दवरल्या हे खंय दवरल्या. आमगे शेजार एक म्हणटा लागतालो
पाप ताका नित्य माजरेन दूध पिवन दवरताले म्हणून तो खिडकी लागीची न्हिदत आलो आणि ते बंद येवन दिसताले ताका हाकलोनच्याक म्हण मात जर ताजे आंगा वेल्यान उडकी मान वचून दूध पिवन वताले म्हळ्यार असले नमुन्याचे हें जाता. तरी मर्म जे आसा ते आमी चोरून सुद्दां घेवंक खंय मेळटा थंयच्यान सगळ्याचे मर्म आणि बरे मर्म ते आमगेल्या आचरणांत हाडटा. त्यांनी कल जातलें की विवेक जातलो. विवेक म्हळ्यार आमगेली विचारसरणी बदलतली. विचारसरणी बदलतली ती आमगेल अहम भाव म्हळ्यार आमगेल अहम आसपाची अहम नाशिल. अहम म्हळ्यार आमगेल आत्मन आमगेल आत्मज्ञान जे आसा आत्मा आमगेलो तो खरो अहम आसा. कल्या म्हळ्यार हम हन म्हळ्यार नाश ताका ज्याक नाश ना अविनाशी आसा तो खरो अहम. ताका केन्ना भाव येता ताका केन्ना आकार येता तो अहंकार येता अहंकार जाता आणि तो आमच्या हात करता. तेमी ती असले आमकां नाका आचार विचार आणि उच्चार हांतू आमकां खरो अहम जाय. त्या खातीर ह्या अहम भावाक घालेशे पट्टी अहम भावा घालेशाई खरो अहम या ना म्हणून आम्ही त्यांनी सांगल्या विवेके अहम भाव हा पालटावा जनी बोलण्यासारखे आचरावे. तुम्ही कलकल म्हणतात पण ते ऍक्च्युअली करूकच लागत. जे काही तुम्ही म्हणता की ते थोडे थोडे काय होईना पण आचरणात हाडात. म्हळ्यार कल जाता आमगेले क्रियाश पालटता. क्रिया पालटता म्हळ्यार कल्ले की आमगेले विचारसरणी बदलता. एक दिवसात विचार नाही येत विचारसरणी असते. केन्ना एकल्याक विचार करून मनुष्य तमोगुणी जाल्लेलो असता. तमोगुणी केन्नाय कोण कोपिश्ट हो ताका स्वभाव जाल्लेलो असता. केन्नाय संसाराचे जी मागशी लागून प्रपंचांत लागून तागेले रजोगुण वाडलेलो असता. नाल्यार कले हे सगळ्यांक हेल्प करतात कशे पण स्वताची किसरे कले पळोवचे अशी हाज्याने तागेलो हे सत्वगुण वाढता. आणि सत्वगुणांतू मत्सर दंभ हे दोन महाशत्रू दडलेले असत. त्यांनी तांच्या त्रिगुणांच्या भायर वचचे. ते ती क्रिया कशी पालटतली आमगेल विचारसरणी कशी हे जातली. आज आम्ही हातू सुद्दां पळोवचे सती दासबोधांतू माया आणि ब्रह्मनिरूपण होय की नाही. तर ब्रह्म हे सगळं भरलेलं असत आणि माया ताका पांघरून असत. ब्रह्म हे उघड असत कसले ताका ना ताकला मागीर ताका शीं खायना ताका गरमी जायना ते आस तशेंच ताका कल्ल्याची लाज दिसना जाल्यार मायेक लाज दिसता तिगल घोव तो अशी उघडोची म्हळ्यार ताका हें दिसता. तर ती आपणागल वस्त्राचे पुरे आच्छादन ताजेर इतले गोमटे करून घालता आणि ती माय इतली गोमटी न्ही. म्हाका आकाशगुडाचे हे उदाहरण दिवचा म्हण दिसता. आम्ही जे जे पळयतात ते सृष्टी ती त्या आकाश कंदिलावर आसा. गोमटे आकाश कंदील असतात ती मस्त कडे शिवट्ट केलेले कापिले आणि भितर ते परब्रह्म बल्ब असता दिवो प्रज्वलित केलं. तांतू थावन ताची सगळी आभा त्या प्रत्येक होलांत अशी गोमटे दिसतात. तशी हे चैतन्य प्रत्येक सृष्टीन थावन आमचे लागीं आजा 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 म्हणून आमकां आपयत असता. तशी हो कृष्ण आमकां जेन्ना म्हाका मस्त पण तशी दिसले आता मी हात हे करूया पण म्हाका खरेंची म्हाका दिसले ह्यो कितले प्रॉब्लेम्स आमगेल्या घरांतू प्रत्येक घरांत जाल्यार कळून जाता आश्चर्य हे की एकल्याक आपणाल प्रॉब्लेम्स व्हड म्हूण दिसतात होय की नाही. जाल्यार कृष्णान चरित्र पळयल्यार कळ्ळें एकदम सगळ्याची तागेले म्हळ्यार कष्टदायकच पाप. तर हांगात आम्ही केले मनाचो श्लोक जो आसा न्ही तो हांगा आता आमी कंप्लीट करूया आणि दासबोधाक सुरू करूया. कळ्ळें म्हळ्यार विवेके अहम भाव हा पालटावा. तरी हय एक पॉइंट हांगा तू सांगचो वरलो मगलो की कोणाक कल दिसता अहम भाव सरेंडर करचे अशी न्हय. चातुर्य बुद्धी वापरका. विवेक म्हळ्यार योग्य विचार म्हळ्यार योग्य थंय बुद्धी वापरका. समज बुद्धी ताळ्यार दवरका दुसऱ्यांक ताळ्यार हाडका
चातुर्य असता ह्याने आमगेल्या एकनाथ महाराजांनी कोण दाखयले. एक कल जालें तांगेले तांतल्याक वाद घालूक एक मनुष्य येयलो. त्या बापान नाल्यागी वाद घालनाशिल्ले. तांगेले भागवताचेरी भागवत पुराणाचेरी प्रवचन कायम चालू असताले. आणि हे भावार्थ रामायण हे ते पुरे तांगे सत्संग चालू असतालो. तर एक विंगड गावांत न्हू असलं अहंकारी मनुष्य आयलो. वाद घालचे मागशी मस्त शिल्बत आहे. वाद घालचे आणि हरोवचे. हरोवन कल्ले मेळटा म्हणून कले कळना. जिंकिल्याक कल मेळटा हरलेल्याक कल मेळना हें गोतना. तरी तान्ने येऊन गावांत कट्ट्यार बसतात न्ही ते तांक विचारले हांग गावांत कोणी अशी विद्वान मनुष्य हा मगल तोडीचो की ताल्ले हांव वाद घालू शकता. तर तांकां आयते मेळ बकरा म्हूण दिसले. तर तांणी ते सुण्याक आनी छू करतात न्ही तशी ताक छू करून त्या हांगल घार पेटयले. पण संत एकनाथ हांगल घार. आणि थंय वचून सभेन तूं कल जालें म्हण नाही फाई आमकां हाजे शास्त्राचेर वाद घालचे चर्चा. वाद म्हणा कलें तर चर्चा. ओके फाय सकाळ न्हय जायत आपण येता म्हण. आणि सभे मुखारी तरी हांकां दिसलें हो कल्लें करतलो म्हणून ताक पेटयले. आराम सकाळ तागत सगळे उपासना आणि सगळं जायना पडे घमटो ड्रेस करून साधोची सिंपल जाल्यार नेहमी प्रमाण ड्रेस करून थंय वचुलो आणि तो मनुष्य पहिले येऊन बशिलो. सगळे जमाव बशिलो आणि शांत डोळे हांगेले कोणागेले एकनाथ महाराजांगेले ते पळोवन सगळे जाण वा वा नाथ महाराज आले सगळ्यांक तो म्हळ्यार प्रिती. तरी ताका बैसू दिले. हो तर बशिलो आशिलो. बरं आता इथे काहीतरी चर्चा होणार आहे म्हणे ना मला करायची आहे. म्हणजे काय नेमकं करायचंय वाद म्हणते काय म्हणून विचारताना आपण गोत ना वाद म्हणा कल करचे नेमके. तरी त्या मनुष्यांचं अरे एकनाथ तुला माहित नाही वाद म्हणजे तुम्ही काहीतरी मुद्दा मांडायचा शास्त्रामधला सिद्धांत मांडायचा आणि मी तो खोटा पाडायचा. मी मांडायचा आणि तुम्ही तो खोटा पाडायचा. तर कोण खोटं पाडू शकत नाही तो हरला. हो का बर चल आता तरी कोण सूर करूया चर्च करचे करूया. तर तांकल दिसले हक्क पळी दिले हक्कले गोत ना हो कले पण बडबडतलो आणि वाद आणतो आपण ताक फट्टी ठरवून आपण जिंकतलो म्हणून त्या मनुष्याक दिसले. तर तान सांगले तुम्हीच करा ती तू करी आणि भास कशी अगदी नाख्या म्हणून. आता इतके हड संताक कोणे नाख्या म्हणतले थंय ते अहम भाव थंय दिसून येता. पण तुम्ही कशी आपयता ती एकेरी. तरी ताक उबरं काढलं आणि सांगले आता तुगल पहिले तू सूर करी म्हणून कल तरी सिद्धांत मांडच्या. त्या वळतान सांगले नमस्कार तुम सगळ्यांक सज्जनांक. आणि महाराज सांगले आपण अत्यंत आपलं नाव पण मला माहित नाही पण आपण खरोखर खूप विद्वान आहात. आणि तसंच आपण सदाचारी आणि सज्जन देखील आहात. त्यातून आपण आपली उपासना एवढी आहे आणि खरोखर आपण देवभक्त आहात. हो काय सांगू म्हणून मी तुम्हाला वंदन करतो म्हणाला आणि बसलो. अहो अरे नाथ्या याला काय सिद्धांत म्हणत नाही काहीतरी शास्त्रातले मुद्दे मांड. हो माझे मुद्दे मांडून झाले. मी सिद्धांत सांगितले म्हणजे माझं स्टेटमेंट मी काहीतरी एक प्रतिपादन केलं की आपल्याबद्दल आपण विद्वान आहात. दुसरा सिद्धांत आपण सदाचारी आणि सज्जन आहात. तसं आपण उपासक आहात आणि देवभक्त पण आहात. हे एवढे सिद्धांत मांडले. आता तुम्ही ते खोटे करून दाखवा. जलवे दोन्हीकडच्या शिरकलतो म्हणतार म्हणाले इतकं म्हणतार झालं तरी त्याला गर्व होत दिसलं. अरे नाथ्या असं नाही बोलायचं. सगळ्यांची चुका शोधायच्या आणि त्याच्यावरून बोलायचं. कोणाला असं सज्जन म्हणून पटकन माहित आहे का मी तुम्हाला तुम्ही असं कसं म्हटलं की मी सज्जन आहे. तुम्ही खोटं म्हणून सांगा ना तुम्ही सज्जन नाहीयेत का सांगा. तरी त्यांनी सांगले ना तशी नाही पण अशी करची नाही तशी करची नाही. अशकोरनो त्या वाद आणतो तर त्यांनी म्हणे अहो मी कुणालाही या गावात सगळ्यांना मी जाणतो पण कुणालाही कधी शिव्या देत नाही. कुणाच्याही चुका शोधायची माझी सवय नाहीये. तर तुम्ही तर अनोळखी तुमच्याबद्दल मी काय म्हणू.
माझं ऐकिवात आहे की तुम्ही विद्वान आहात, सज्जन सदाचारी आहात, देवभक्त आहात, म्हणून इथे आलेले आहेत आमच्या भेटीला, म्हणून हा सिद्धांत मांडला. एकदम चाट झालतो. आणि तो नाथांक शरण गेलो आणि तान सांगले, नाथांनी ताक उपदेश केलो, ताक जप दिलो आणि ताक सांगले, हे असले अहंभावान वाद घालच्या पेक्षा तू जे शिकला ती विद्या सगळीकडे भक्तीने वाढती, लोकांक जागरूक करी, अवेअर करी, आत्मज्ञान करून दी, नाम घे, देवाल भक्ती करी खरेंची, कारण तू आयुष्याचं अमूल्य वेळ फुकट घालू नका वाद करच्यांकी अशी हे. तरी त्यांनी तिथे संत एकनाथ ज्यांनी बोलण्यासारखे आचरताले, आणि त्यांनी तांगल कल जाताले कायम तांगले विचारसरणी शुद्ध भक्ती पंथाने. तशी तुटे वाद संवाद तेथे करावा, विवेके अहंभाव हा पालटावा, जनी बोलण्यासारखे आचरावे, क्रिया पालटे भक्ती पंथेची जावे, जय जय रघुवीर समर्थ. तशी हो वाद संवाद आज कृष्णाश्रमी असं, कृष्ण जन्माष्टमी असं, तरी आयच्या दिवसांतून हो अत्यंत महत्वाचं असं की कृष्णान आमक कल शिकयले की कितले आमगेल्या आयुष्यात घडता ती प्रत्येक गोष्टीक घटनेक आम्ही कशी हाऊ टू डील विथ इट, कशी ताक प्रतिसाद दिवका उघड दोळ्याने, उघड मनाने, उघड बुद्धीने, चातुर्याने, आनंदाने, हो इतले कशी आम्ही जगका आनंदाने. तरी हे कृष्णाने स्वतः वागून आमक दाखवले. त्यांनी कृष्णावर चरित्र हे इतलं खातीर आम्ही परत परत वाचका आणि अभ्यास करका की तागल चारित्र्य आमच्यात येऊन आम्ही ज्या म्हणतात यो कितलं आमकां हे प्रॉब्लेम्स आयुष्यात म्हणून काय कृष्णावर विचार करा ती, कल्ल तागल आयुष्यात सम झाल्या पाप कई देन जन्म झालं. रात्री त्याने 12 घंटे काळो अंधकारू भाईत जोर पाऊस पडता, तशी आमगेले अंधारांतूच प्रत्येकाला हे असतं गर्भान सुद्धा अंधारूच असता, हाक तशने गर्भा बाहेर पडना पण सुद्धा अंधारूची जाल्यार तो स्वतःच उजवाड असेल मी ती तान्ने उपजल भीतर ताने प्रगट जल भितरी त्या कैदेन पुरे उजवाड आहे. तो उजवाड कोणाक दिसतालो, फक्त वसुदेवाक दिसतालो. आणि वसुदेवान कसले ताने भोव चित्तागले हे केल्या, मास श्रावण वद्य अष्टमी नक्षत्र रोहिणी मंगल, बुधवासर अर्धनिशी ऋषिकेशी जन्मला, नवल उद्भव नवल उद्भव नवल उद्भव देखिला, अजन्मा तो जन्म घेतो विस्मित होतो विस्मया. हे सांगले त्याच्यानंतर ते पळून वसुदेव अचाट झालो. तशी आमक माया आणि ब्रह्म परब्रह्म जर त्या आकाश कंदिरांत भायर आमची मुखार प्रगट झाले तरी आमगेल अवस्था कशी जातली. गेलफंत आम्ही मायोद्भव निरूपण ते अर्ध केले, आज आत्ताची मुखावेल करचेस तर त्या वसुदेवा अवस्था कशी झाली तशी आमगेल जातली. श्री कृष्ण उद्भव देखे वसुदेव अष्टभावे दाटत, अंजुली पूट जोडून निकट उभा प्रगट स्तवित. चाट झालतो, चाट झालं कृष्णाक पळून आणि फक्त त्या तोंडांत इतलेच आयले, त्राही पूर्ण त्राही पूर्ण त्राही पूर्ण चिन्मया, अनुभव तुझा सांगण्या तुझा नुकतेची सहज तन्मया. अरे हा कल मगल अनुभव तू सांगू मग शब्दची नाती, तुची आकार तुची विकार निराकार तोही तू, तुची सगुण तुची निर्गुण परिपूर्ण तोही तू, सिंधू लहरी सिंधू माझरी कैसे परी हे भजन, द्वैत भाव सर्व भाव नसुनी भाव दाविसी, नवल उद्भव नवल उद्भव नवल उद्भव देखिला, अजन्मा तो जन्म घेतो विस्मित होतो विस्मया. अजन्मान जन्म घेतलं कल्ल्याक तरी हा निराकारी असं साकारी जाता भक्ती गुंतल हाम,
म्हाका आनी कसले नाका, फक्त तुमगेले भक्ती दियाती. आणि तो कृष्ण कोणा हाता लागत की आज आम्ही त्या कृष्ण जन्म आमगेल्या शरीर गोकुळ हे गो म्हळ्यार इंद्रिय, इंद्रियांचे समूह म्हळ्यार आमगे देह, देहांचे अंतःकरण असं ती गर्भगुडी, त्या गर्भगुडीन तू कृष्णागत जन्म आम्ही करचो आणि ताजे खातीर तान पाप ते जन्मा येऊन भितर तो भिल्लो वसुदेव. वसुदेवाने ती कृष्ण मूर्ती हातान घेतली त्या चारडाक, हातान धरची भितरी ती बेशुद्ध आशिल्ली कोणी देवकी, ती शुद्ध नाशिल्ली तरी वसुदेवाने ते कृष्णाक हातान घेतले आणि ताबडतोब वसुदेवे श्री कृष्ण मूर्ती हाती घेतली ते पायीची साखळ तुटली, अरगळा कुलूप निघून गेली, चिळकना कैदेन म्हळे सगळं किती 7 दरवाजे लॉक लावून धरलेले, सगळे लॉक गेले. तशी आमगेले माया सारन आम्ही परब्रह्मा ज्यांना भेट दिता ती त्या वेळार कल जाता की सगळे आमगेले वाट मोकळी जाता, वाट मोकळी झाली. गोकुळाने तो वसुदेव गोकुळाने. आता आमच्या कलवरले कृष्ण जन्मायाना पडे तागल तागल स्वास्थ्य ताका मेंटेन करचे, तो आनंद तशी मेंटेन करचो ताजी खातीर हो वसुदेव खंय भायर सरला, सत्संगांत गुरुंग गेल्या सान्निध्यांत भायर सरला की गुरुंगल चरणांत हो आनंद हांव दिवन हांव ताका सांगता सुरक्षीत दवरी नाही त्या गुरुवरा तुम्ही मगल हृदयात राबूयाची ताका सांभाळच खातीर. तशी नंदाक आवाहन केलतात, नंदाक हा मगल आनंद तुगल सुपूर्द करता. गोकुळाने तो वसुदेव गोकुळाने तो कृष्ण प्रभा पाके तेणे अंधकारासी घात, गोकुळाने तव वसुदेव गोकुळाने तव सळसळा मेघ वाजे शेषे धाव घेईजे, छत्र ऐसे सहस्रपणा कृष्णावरी पै धरिजे, शोभतो देखा वसुदेव शोभतो देखा, पुष्पवृष्टी देव करीती देखोनी बाळक वेशा, गोकुळाने तो वसुदेव गोकुळाने. आनंद उज्जवल की तागल सुरक्षा ते मगल आनंद मगल चेरडू ताजी सुरक्षा पळोवंक म्हणून आम्ही सद्गुरूंक आवाहन करतात. जशी सुयिणी येता चरडाक जन्मदिना पडे ती त्या चरडा न्हाणयता करता सगळं करता आणि ती ताका लालन पालन करता, तशी हांग जर सेफ ना म्हण दिसल्यारी सतत आम्ही आमगल अंतःकरणाची त्या सद्गुरूंगल चरणान दवरन तांग तू त्या कृष्णाक त्या पाळण्यान तू सेफ दवरता त्या आनंदाक अशी हे असं तरी मायोद्भव. आता मी हे पळोवया दासबोधान तू ताबद्दल कल सांगल्या आमगेलो समाजतत्व चल्ला. समाज तिसरा दशक 6वा समाज तिसरा जवळजवळ आमगेल 20 ओव्या जाल्लेल्यो वाचून तांतू तांणी सांगले जे जे काही निर्माण झाले ते ते आधीच ब्रह्मे व्यापिले, सर्व नाशता उरले अविनाश ब्रह्म. जशी सांगले ते सगळी सृष्टी चर अचर सगळं जे जे काही ब्रह्मांड निर्माण झाले ताचे भितरी बाह्य सगळ्याक व्यापून हे ब्रह्मच आणि ताची प्रभा त्या हांठान सुद्धा भायर पडते ते चैतन्य आणि म्हणून ताजे गोमटाई त्या मायेक गोमटाई कशी आयल्या कल्या म्हळ्यार ती परब्रह्मांतान भायर पडल्या म्हणून ताका गोमटाई आयल्या बरोबर. तरी ऐसे ब्रह्म अविनाश तेची सेविती ज्ञाते पुरुष तत्व निरशने आपण असं आपण लाभे श्रीराम. म्हळ्यार ब्रह्म हे अविनाशच जाल्यार जे जाणते पुरुष असत की ते ब्रह्म अविनाशी जे असत तान लागींच लक्ष असता, जे अलक्ष
कळलं आमगेल जे असं न्ही आमकां तांणी सांगल्या की जे देह देह बुद्धीचे नादाने आम्ही आमच्या देहाक भलतेच महत्व दिले, मायेक महत्व दिले जाल्यार माया भोग घुमटेस मस्त तिगल कार्य तिगल मुख्य कार्य देवीक पयली शरण वचका इतक्या म्हळ्यार तिगल कॉपरेशना शिवाय आमकां ब्रह्म मेळना तेमीत आमी शरण वचका. तर अशी जे हे आस तांतून तांणी मुखार सांगल्या तत्व तत्वे तत्व मेळविले. म्हणाले तत्व खंयची आसा ती मायेची तत्व खंयची तांचे पयली सांगिले मायेच तत्व कले तरी हे पृथ्वी आप तेज वायू आकाश हाजे पासून जैसी आत्म माया कैसी झाली जैसी आकाशी वाहिली झुळूक वायोची वायोपासून तेज झाले तेजापासून आप म्हणाले पाणी निपजले आपापासून आकारले भूमंडळ श्रीराम भूमंडळापासून उत्पत्ती जीव नेणो झाले किती परंतु ब्रह्म आदि अंती व्यापून राहे. ब्रह्म आदि अंती असता कसले जाल्ले कोण आयले गेले ते ब्रह्माक कसले फरक पडना. जे जे काही निर्माण झाले जे निर्माण जाता ब्रह्म निर्माण जायना पहिले धोरण आसच आणि आसताची त्यामुळे ती ताका नाश ना जाल्यार मध्ये निर्माण जाता ना जाता जे जे काही निर्माण झाले ते ते अवघेची नासले परी मुळी ब्रह्म ते संचले जैसे तैसे तांकां कसलोय फरक पडणे. घटापूर्वी आकाश असे घटामध्ये आकाश भासे घट फुटता न नासे आकाश जैसे अंगात आकाशाची तुलन केल्या पण ती ही न तुलन अस त्यामुळे आकाश तशी एकदेशी अस आकाशात कले तरी अंत अस म्हणजे वातावरण थंयच अस त्याच्यानंतर स्पेस अस थंय ना आकाश तैसे परब्रह्म केवळ अचळ आणि अढळ मध्ये होत सकळ सचराचर जे जे काही निर्माण झाले ते ते आधीच ब्रह्मे व्यापिले कले माहिती तान थावूनच आयल्याने आता मोव आणतो कले घाण दवरले आणि ती वस्तू काढली तरी ताका मोव तरी लागिलो असतो की नाही चिकटून बसिलो तो खंय वचना आणि तरी हांग कलेस बाकी वस्तूत मोव हाक लागना पण थंच प्लेटान तशी मोव कमी जाता आयदनां तशी बाटली तशी हांग तशे तुम्ही पूर्णात पूर्ण मुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेव अवशिष्यते तशी पूर्णस परब्रह्म हे पूर्ण तुम्ही कितले काढा ती कले जायना कितले तांतू घाला ती कले जायना असं तशस आणि सर्व नाशता उरले सगळं जे जे तांतन उत्पन्न झालं की उत्पन्न जावं नाश जावं ताजी स्थिती कल्ली असो ब्रह्म इज नॉट बॉदर्ड सर्व नाशता उरले अविनाश ब्रह्म ऐसे ब्रह्म अविनाश तेची सेविती ज्ञाते पुरुष तत्व निरशने आपणास आपण लाभले तत्वे तत्व मेळविले त्यासी देह हे नाम ठेविले ते जाणते पुरुषी शोधिले तत्वे तत्व म्हणकले की देह बुद्धीश नादाने आम्ही देहाक भलतेच महत्व देऊन बसल्या की जरा योग्य विचार कोण देहाला पळेले आम कळता की ही पंचभूतांचे गाठोड अस आणि कले ना कांद्या सोल्लावारी भितर सोल्ल काढू गेल्या कले ना त्यामध्ये हे खेळताली कले पासिंग द पार्सल म्हणून एखाद्या वेळेला म्युझिक दाबली की कोणाकडे हातांचं पार्सल असते त्यांनी ते एक ताजे हे उघडचे वेस्टर्न आणि मुखार घेवचे अशी आणि कड्डेरी ते एदे वरता भितर एक पण कसलेच असन थंय पुढे कले तरी असत असतले जाल्यार हांग परब्रह्म म्हळ्यार सगळे काढले सारखे पुरे तत्व काण पडेल सारखे शेवटी कल्ले प्रत्ययाप्याना आणि त्या प्रत्ययाक येवका ते येवच्या शकता पण कोणाक ते प्रत्ययाक आयल्या की तांगेल मदती शिवाय त्या प्रत्ययाना आणि त्यामुळे सद्गुरू त्यांनी सद्गुरू गेल हांग महत्वच तरी विवेकान देहाला पळयल्यारी पंचभूतांची निरसन जाता आणि देह अहंता आपोआप फिरताश म्हणतात जाल्यार खरो मी अनुभवा येवका निर्गुण ब्रह्म
आशिले आमगेल मूळ ऐक्य आमकां प्रत्यक्ष अनुभवा येवंक काय जाल्यार री कोण जाका आमच्यातून सोहम भाव उत्पन्न जावंका, कृष्णागेर जन्म जावंका आणि देव भक्तांगेले ऐक्य जावंका त्या परमेश्वराले. आणि तांचे खातीर सुयीण कोणी, सुयीण कोणी त्या परब्रह्माची सुयीण जावन म्हळ्यार बाळांतर करतली मेट्रन, नर्स, डॉक्टर तशी तिका सगळं गो तसं. हाका कितली वेदन आसा ती, हें आसा ती, एक बायलेच्या दादल्यांक फक्त कळची ना, पण बायलो जेन्ना बाळांतऱ्या खातीर वता इतली वेदन सहन करता ती धीर दित आसता, धीर दित आसता जाल्यार आमगेल कळ आमीच भोगता लागतात. आणि केन्ना तो जन्म येत चेडू हें आमचेर मात्र जन्म असना, तरी ते इट इज अ टीम वर्क. ती डॉक्टर हेल्प करता, आम्ही कितले, आणि मुख्य म्हळ्यार तांगेल वेळघडी ठरलेलं. तशी तो आनंद आमकां केन्ना उपभोगच्या मेळचो, आणि एक पंत मेळ्ळो तरी आनंद म्हळ्यार इतलो तो वसुदेवान कशी सांगल न्ही, शोभतो वसुदेव गोकुळा नेत, वसुदेव गोकुळा नेत. तर तो त्राही हे म्हळ तशी ताका भयंकर म्हळ्यार विस्मय जालेले पेटाक तो अवाक जालो. तशी आमी त्या दीस एक आमी हे म्हणलेले कळ्ळें, ते परब्रह्माची भेट जायना पडे जितलो आनंद येता. शब्दा वाचून कळले सारे, शब्दांच्या पलीकडले हे, शब्दांच्या पलीकडले. प्रथम तुला पाहियले आणिक, प्रथम तुला पाहियले आणिक, घडून येते घडले गे, घडून येते घडले. अर्थ नवा गीतास न्याला. इतलं गंमती, इतले कृष्णागल जन्म जाल्यार कसले म्हळ्यार तें जे मर्म तें प्रगट जालें, तें परब्रह्म प्रगट जालें म्हणजे हृदयांत. कल्पना करा ती आमकां कशी जात आसतलें. खंयचेय चेडू आवसुक त्या परब्रह्मा वारीच आनंद दिता, आनंद दिता. कळ्ळें म्हळ्यार तें अनेक तिगल हातूंत परब्रह्माच अंश त्या चरणागल हृदयान सुद्धा असता, तें असता. जाल्यार आमी ते विसरता ती खबर विंगडी जाल्यार विसरनाशी आमी तांकां गुरुंगल चरणांत तो अनुभव आमी तांच सांगा तो शेअर करता. आणि गुरुंगल चरणांत आमी एक जावंका म्हळ्यार ते गुरु आमगेल सतत काळजी घेतात की आमगेल आनंद परत वचनाशी. तशी हांगा तांणी सांगल्या, विवेके देहाकडे पाहिले तो तत्वे तत्व ओसरले, आपण काही नाही आले प्रत्यासी. म्हणजे आमगेले हे हाव नाही, ते हाव नाही, ते हाव नाही, हे हाव नाही, आमगेले अवयव मगल आहे. मगल असेल हाव कशी जावचे, हाव नाही. हाव कोण हा प्रश्न आयलो ना शेवटी. तर शेवटी कल्लेच भरना आपला आपण शोध घेता, आपली तो माईक वार्ते सगळे मायाचे श्री अशी दिसता. तत्वांती उरले तत्वता निर्गुण ब्रह्म. अथांगा आपणा विण निर्गुण ब्रह्म हेच निवेदनाचे वर्म. तत्वा सरिसा गेला भ्रम मी तूपणाचा. हे मायेचे हे असले तांणी हो गमटे म्हळ्यार एक काणी अस, नारद मुनी असले, नारद मुनी ताका माय बांधू शकना तरी कितले गमतेशील तरी ताका एक नमुन्याचो अहंकार जालेलो असता की हा मायेक जिंकला. तर एक पण तो कृष्णाक सांगता, कृष्ण भक्त नव्हे तो, नारायणाक विष्णू भक्त. तर ताका सांगता की म्हाका एक ती माया माया म्हणटा म्हाका काही दिसना, तरी म्हाका एक पण ताजो अनुभव घेऊन पळोवंक आशिल्लें. तशेंच जस्ट लायक दॅट अकॅडमिक इंटरेस्ट. वय वय ओके हांव तुका सांगता ती कशें म्हण हांव दाखोवन दिता. जाल्यार पयलीं तूं थंय पळय एक सरोवरशें आसत, थंय वचून न्हांवन यो. हे ज्ञान मेळोवचे खातीर थंय न्हांवची गरज आसत. नारद बाब वचूलो न्हांवच्याक, न्हांवच्या म्हण वचूल्यार थंय वच्चे भितर ताका पाय निसरलो वर जालो आणि खोल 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 वचून तो उदकान ताका कळणीची खंय वतस कल्ल वतस थोडी खंयची खंयची वचून पावलो. आणि ते उदकाय ना जालें आणि खंयची एक हांतू
कल म्हणटात ताका ते अशें आसता न्ही, तांतू वचून बोगद्यांचो वचूलो, त्या बोगद्यांतल्यान भायर पडलो, पळयलें थंय न्ही उजवाड कसले घोमटेची हे, तर थंय पळयल्यार कोणाक ती खंयचे गांव खेळा अगदी, हा, तर तांतू एक राय थंयच गेल्लेल खंय, कळ्ळें न्हय. तर ते गेल्लेल राय गेली की थंय अशी दुसरी रायाक तांगे चल्ल्याकडे अशी बसयनात ती, त्या हस्ते गेले सोंडाळीन ते हार दिलेले आणि त्या हस्तीक सोडलो, तर कोण योग्य मनुष्य असो ताका ते हस्ती माळ घालता आणि तो राय जाता. तो हस्ती आयलो घेवन आणि नारदाल गळ्यात हार घालता. त्यामुळे हो राय म्हण ताका गाजत गाजत मिरवणुकीचेर व्हेल्ले, ताका अभिषेक केलो, तो राय जालो, ताका राणी मेळ्ळी दुसरी, ताका लग्न करून दिलें, ताका संसार वाडलो, मस्त कसकस झालें. बापरे, कड्डेर पडले रे. ती तांगली बायल गेली आणि गेली. राणी गेल्यार तांगेल हें आसता खंय, बायलेन गेल्यार तिगल जशी हांगा तांगेल एक एक विचित्र एक एक गांवचे असणे मायेचे, तरी तिगल सरणाचेर अन्य बसता खंय पूजान तू जशी ती वतात न्ही तशी तशी नारदाक थंय होऊन कंपल्सरी त्या रायाक थंय होऊन बसयले. तर ताका तो बुडाक जळच्या लागली न्ही, ओय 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 कोण ना ना हे अशीच असता म्हण, ओ नारायणा नारायणा म्हण बदरल. आता नारायण थंय बशिलो, इतरे खंयच तुकल्या वदरता हांगाचे सांगो, अयो बा कसले रे हे म्हण, हीची माया म्हण, हीची माया ही फट्टी असता जाल्यार ती गवत आमकां केन्ना म्हणल्यार पाय निसरता आमी वचून पावतात म्हण तुमकां कळनाची ती माया. तेमी ती केन्नाय गर्व जावच्या दिव नाका आणि म्हाका मायेचो अनुभव दी म्हणू नाका. तू मायेपासून अलिप्त असता बरें असं म्हण. तशी ही माया आपणाची वीण आपण पळोवची कशी, आपला आपणच शोध घेता, आपली तो माईक वार्ता हांव आस खरी, मगल देह ना, मगल मन ना, मगल चित्त ना, मगल कले ना, मागीर कल्ले स तरी केवळ निर्गुण ब्रह्म. आणि ताजे आमकां तो श्रीकृष्ण आमगेला जन्म घेवन का जाल्यार आमगे सुयणी गेला, आमगे सद्गुरू गेला, आमी प्रार्थना करता, ती येवन आमकां मदत करता ताका जन्म करच्याक. मस्त वेदना असता ती, तांतू मस्त वेदना कळ सोचका लागता ती. रात्रीच्या गर्भात होतो उद्याचा उशक काल, तशी उशक काल जावं काल्यारी रात्रीच फुल्ल गर्भांतान वचका लागता. ते एक देवीचे हांतू तरी अशी सरपट्ट वचका लागता. ते हांतू पळयले हांवें खंय वैष्णव देवी मंदिरात वचका जाल्यार ताका गर्भगुडी म्हणटात. अशी उबरोवंच जायना, बैस सुद्दां जायना, अशी मुखार मुखार वचका लागता. तसले तशी त्या जिवाक जर आमकां हे जाय तर तितली कळ आमी सोचका लागता, ती त्या अंधारांतल्यान वचका लागतात आणि पेशन्स दवरका लागता. पेशंटली मुखार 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 वचका लागता. कितले अडथळे आयले तरी ते सद्गुरूंगेल बोट सोडच्या ना. तशी मी पाहता आढळेना, निर्गुण ब्रह्म ते चळेना, आपण तेची परी कळेना सद्गुरू वेळ. तेच त्यांनी सांगल्या. त्यांनी ती समर्थांनी कली प्रार्थना केल्या ग तसं सांगा. चौपदी म्हणताना बरवल्या, पावन भिक्षा दे रे राम, दीन दयाळा दे रे राम. कली भिक्ष मागल्या, अभेद भक्ती दे रे राम, आत्मनिवेदन दे रे राम, तद्रुपता मज दे रे राम, अर्थारोहण दे रे राम, सज्जन संगती दे रे राम, अलिप्तपण मन दे रे राम, ब्रह्मानुभव दे रे राम, अनन्य सेवा दे रे राम. आम्ही सेवा करतात म्हणतात, आम्ही कोण सेवा करून करतली, आमच्या थांब सेवा करून घेवच्याक तो राम बसला. ताक तागल प्रार्थना समर्थ करतात की तुझी शिवाय कोणागली सेवा मगल तू तुगलीची सेवा म्हणा प्रत्येकान तू म्हाका तूच दिसतो, कोणी अन्य दिसना, आणि तुगल सेवा मगल हातान घडका अशी तू घडोवन हाडी. आणि शेवटी मुख्य तांणी कल मागले,
मज विण तू मज दे रे राम. म्हाका जिवंत दवरी जाल्यार मज विण म्हळ्यार मगले खंयचे हाण तूं अहमपण नाका, हांव नाका, हांव घालयलो, मी पण विरहित. जविण म्हळ्यार मी पण विरहत. तू मज दे रे राम, दास म्हणे मज दे रे राम. इतके मागणे मी देवा म्हाका म्हणून प्रार्थना करता ती समर्थ. समर्थ असले हड्ड संत सुद्दां म्हळ्यार कसले त्या हाण तूं कृष्णाक जन्मा घालच्या, त्या रामाक जन्मा घालच्या, त्या परब्रह्माक साकार करचे हाण तूं आत्मज्ञानाचा उपभोग, आत्मज्ञानात ज्ञान मेळोवचे खातीर, प्रत्यय येवचे खातीर सद्गुरू कितले लाल्ले जाता, कितले डिपेंड जाता ती हें ताजे वेल्यान कळटा. सारा सार अवघे शोधिले, तो असार निघून गेले, पुढे सार ते उरले निर्गुण ब्रह्म. सार खंयचे असार खंयचे आमकां पळय की कळटा. इतले आमी बुद्धू ना की खंयचे उत्पन्न जाता ते नाश जाता, प्रत्येकाचे स्थित्यंतर जाता वता, बदल जाता वता, ते पुरे असार. आणि सार म्हळ्यार कसले इतके सगळे बदलले तरी तांतूं एक जे भाववाचक नाम असतात, एक चैतन्य असता, एक तेज असता, एक सात्विक आनंद असता. सगळी ज्या भावन श्रेष्ठ दिव्य भावन असता, ती प्रेम असता, करुण असता, ती खंय ना जायना. ती परब्रह्माला भाव ते त्या परब्रह्मा भावरूपीच असतं. त्यांनी ती ताका पंच ज्ञानेंद्रियांनी पळोवच्या जायना, आयकूनच्या जायना, चाखच्या जायना, ताका ताका कालोवच्या जायना, सुकोवच्या जायना, कले जायना, जाल्यार ताका अनुभवच्या जाता, अनुभवच्या जाता. त्यांनी ती ते सांगता ती आधी ब्रह्म निरोपिले, तेची सकळामध्ये व्यापले, सकळ अवघेची नासले, उरले ते केवळ ब्रह्म श्रीराम. होता विवेके संभार, विवेके म्हळ्यार सार खंयचे असार खंयचे, प्रति एका कस लावन पळोवंक हांव कल्लें जे करताच ते सार आस की असार आस. असार सुद्दां व्यवहारांत करका लागता, पण कल खातीर करका लागता तर ताजेर पाय दवरून आमी मुखार वचता. त्यांचे आमकां ध्येय नाही, ध्येय नाही. आमकां उद्दा पिवच्या लागल्यार कले तरी मग्ग लागता, पॅल लागता, कल्ले कुणी लागता, नळ कुणी लागता उद्दा येवच्या. पण नळ म्हळ्यार उद्दाक नाही. उद्दाक आमकां तान भाग येता, ते आमकां एक्चुअली पिवनूच आमकां तान भागोवंक लागता, नळ खावच्या जायना. तशी सद्गुरूंगेल देह आमकां तेवे माईकची देह तांगेल शक्ती असणे, तांचे आमी त्या शक्तीन आमी आमगेल शक्ती एक करता. म्हळ्यार आमगेल आत्मनिवेदन जाता, आमगी शक्ती रुपान उरका, आमी कृष्ण रुपान उरका, आमी त्या तेज रुपान उरका, आमी ते सहिष्णु रूपाने सहनशीलता त्या दैवी भावनेंत आमी राबका. आणि ते आमी कल्टिवेट कशें करचे तर विवेकाने. खंयच्यान तुवें वाद करचे ना. कळ्ळें म्हळ्यार तुटे वाद संवाद तो हितकारी. संवाद केन्ना हितकारी असता. त्यांनी सगळ्या लागीं समजावन घेवन राबचें. कितले जाण कसकस उलयतात, कितले बरें म्हळें तर बरें करूं गेले तर ते आमकां वायटच म्हणटात. विचार करचे ना. कळ्ळें असार ते असार ती मगल कोणे नाही हे लक्षात दवरता. मगल फक्त एक सद्गुरू तर तोच परब्रह्म स्वरूप. त्यांनी ती तो म्हाका इतलें दिता तर तागेल सेव हांव करता. आणि तागेल रूप प्रत्येकांत आसा हें पळोवन त्या रूपाची सेव करची, त्या देहाची न्हय. त्या वळखल जाता आमकां सगळे कडेन तें दिसच्या लागता. आणि आजूबाजू जी जी चेडवं जोपर्यंत मगल चेडवं म्हण हांव करूं वता पळय त्यावेळी आमकां कले मेळना. जाल्यार सगळे आमगेले कुटुंब जेन्ना व्यापक आसता ही सगळी मगलीची चेडवं म्हणून त्या वेळार आमकां सगळें मेळटा. होता विवेके संहार, तेथे निवडे सारा आसार. आपला आपणासी विचार ठाई पडे. हांव म्हळ्यार म्हण कळच्या जाता. आपण कल्पिले मी पण आम्ही कल्पन केलेलं असता. मी पण हे कल्पना ती खरे असना. आपण कल्पिले मी पण शोधिता नुरे जाणते पूर्णाची मी पण आज काय तर मी पण गेलिया निर्गुण आत्मा स्वये. त्यावेळी संत सांगतात तुझ सगुण म्हणो की निर्गुण रे, तुझ सगुण म्हणो की निर्गुण रे, सगुण निर्गुण एक गोविंद रे, सगुण निर्गुण एक गोविंद रे, तुझ
म्हणो की अदृश्य रे तुझ दृश्य म्हणो की अदृश्य रे, दृश्य अदृश्य एक गोविंद रे, एक गोविंद रे तुझ सगुण म्हणो की निर्गुण रे. निवृत्ती प्रसादे ज्ञानदेव बोले, बाप रखमा देवी वर विठ्ठल रे, विठ्ठल रे, विठ्ठल रे, विठ्ठल रे, विठ्ठल रे तुझ सगुण म्हणो की निर्गुण रे तुझ सगुण म्हणो की निर्गुण रे. गोपाल कृष्ण महाराज की जय. तशी तत्वामध्ये मी पण गेले. जालिया तत्वांचे निरसन, निरसन म्हणजे निरसन ना झाली. साल्ल कानुडेले हे हाव नाही ते हाव नाही, हे असार ते असार जाल्यारी ताजो उपयोग घेवचो. कोण घेवचो? त्यालाच उपयोग कोण उद्दापिवचे, आणि गॅसाच उपयोग कोण रांदप शिजोवचे खावचे, प्लेटाच उपयोग कोण तांतू वाण घेवचे, मांचाच उपयोग कोण नीद काढची. तशी शरीराच उपयोग करून आम्ही आमगेल मन सुधारचे. आम्ही परमार्थाच मुखारी पायवाटेन मुखार वचे. परमार्थांची ह्या शरीराचो हे आमगेल मनाचो मनाची अवस्था बर कोण घेऊन आम्ही तांतू तांतू मुखार मुखार वचे. आणि आमगेल लक्ष खंय जे लोक म्हणतात अलक्ष्यच जाल्यार हे अनुभवच्या येता एक विश्वास. विश्वास देव म्हणता विश्वास दवरी, विश्वास दवरी. तरी ते एकले निसार साधी केली कशी विश्वास दवरचो. इतले प्रसंग येतात तू कशी विश्वास दवरचो. तर ताण म्हणे तू रिक्षान बसता, रिक्षावाल्याचेर विश्वास दवरून तू बसता नाही तर तू पावयतल म्हणून. तू किती तू कसल्याचेर तू विश्वास दवरता. प्लेनान एरोप्लेनान बसता थंय वतना तावड हे तरी दुसरे कले हांव न्हिदली फाय म्हाका हांव उठायतली म्हणून हांव पोळ्यांक भिजयता की सकाळ उठान वाटया म्हण. आणि मदेंच म्हाका कले जाल्यार वय की न्ही. पण हो विचार येना. तावड विश्वासान हांव न्हिदता. तो विश्वास कोणाचेर दवरता ती तर परमेश्वराचेर. तो परमेश्वर म्हाका जिवंत दवरता वय की न्ही. तर ताजे खातीर आमी ताल्यागी ग्रेटफुलनेस दाखोवंका आणि विश्वास दवरका. त्या विश्वासाचेर हे जग चलता आणि विश्वासाचेर आमकां सोहम भाव आमगेलो सह अहम हो भाव प्रत्यय येवच्या शकता. पण विश्वासाने श्रद्धा बसता. श्रद्धा आणि त्या श्रद्धा काम करता. ती धोंड्यान सुद्धा देवत्व हाडयता. खंयच्याय हांतू प्रत्येक एकांतू देवत्व खांबांत हो प्रगट जालो. कोण? नरसिंह प्रगट जालो. कशी प्रगट जालो तो? तरी त्या भक्तागेल भाव आशिल्लो. त्या भावाक भूल तो थंय आशिल तो प्रत्येकांत असता. ताका जाय घालता तो साकार जाता. अशी ना की गोकुळाष्टमी दिवसूच कृष्ण जन्मा येवंका नो. कल्ल्याक मस्त जाणां रात्री 12 घंटा कीर्तन करतात. हांव एक पण वचुलेली रात्री 12 घंटा कृष्ण जन्म कोर न्हू रात्री 1.5 घंटा एकली गारई. तशी जाल्यार आता आम्ही आमगेल वाडदिवस तशी करतात की आम्ही रात्री 12 घंटा उपजल म्हणून वाढदिवस करताना आम्ही रात्री 12 घंटा करतात. त्यामुळे आजकाल करतात म्हणा निद्दल्ल्यांक जागोवन ते कोणाल बर्थडे की तांकां जागोवन केक कापचे हे करचे सगळे कर्म करतात. तशी जाल्यार नॉट नेसेसरी. तांगेल उगडास महत्वाचे. तांगेल चारित्र्य महत्वाचे. ते कृष्णागेले त्या कृष्णागेले एक परब्रह्म तागले जे प्रेम भक्ती तागली गुरु तो परफेक्ट शिष्य आशिल्लो. तो परफेक्ट गुरु आशिल्लो. तो परफेक्ट मित्र आशिल्लो. सगळे परफेक्ट आशिल्ले. आणि तरीही तो केन्नाय प्रोग्रेस तो परिपूर्ण आशिल्लो. जाल्यार तो आमकां शिकयतालो की आमी कशी प्रोग्रेस करची. अर्जुनाक ताणें निमित्त केलें. निमित्त मात्र भव सभ्यसाठी गीत सांगली ती आमचे खातीर चांगले. त्यामुळे हे कौरव पांडव आमच्यात असत. 5 पांडव कौरव 100 असत. वाईट गुण तर तांक कशी नाश करची. तर मगले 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 हे जे म्हणून बसल्यात पळय त्या मोहान तू पडलेले आमगेल मन धृतराष्ट्र जालें कुरड जालें कुरडें. तेमी ती ताक जागृत करता जाल्यार सद्गुरूंगेल मदत जाई. हल्लोन हल्लोन आमगे सद्गुरू आमकां जागृत करता.
जर ताज खातीर पयलें ताजेर विश्वास घालता सद्गुरूंचेर. तरी तांणी कळ झाल्या तत्वामध्ये मी पण गेले, तरी निर्गुण सहज उरले, सोहम भावे प्रत्यय आले, आत्मनिवेदन श्रीराम. आत्मनिवेदन होता देवा भक्तासी ऐक्यता, साचार भक्त विभक्तता सांडून झाला. विभक्त सांडून विभक्ती पुऱ्या ताका नाश झाली, त्याने तो भक्त भरले. भक्त झाले म्हणा देवा भक्त्यासी ऐक्यता श्रीराम. हे हंग आत्मनिवेदन जाता. निर्गुणासी नाही जन्म मरण, निर्गुणासी नाही पाप पुण्य, निर्गुणी अनन्य होता आपण मुक्त झाला. हा निर्गुणान जर एक झालो तरी माका मनान मुक्त कडेरी कशी. कुंतुनी कुंत्यात साऱ्या पाय माझा मोकळा, तशी सगळं हात सगळं करता ज्याला पाय मोकळे दवत आणि गुंतून पडना. आय गेट इन्वॉल्ड, आय इन्वॉल्व माय सेल्फ. सगळ्या खातीर सगळं करूंक पडचे जाल्यार तातूंत गुंतून पडचे ना. तर भायर कशेंच आमगेल अभिमन्यू जावं नये म्हणून कृष्णाक आमगेल हृदयांतूच कायम स्थान दिवता. कृष्णाल हे महत्वाचं श्री कृष्णागल्या. निर्गुणासी नाही जन्म मरण, निर्गुणासी नाही पाप पुण्य, निर्गुणी अनन्य होता आपण मुक्त झाला. तत्वी वेटाळून घेतला. थांब माया. माया कशाच तिने वेटाळ घेतला. सर्प कशी वेटाळ घालते बांधून घालतात तशी त्यांनी कर जाता. प्राणी संशये गुंडाळला, आपणासी आपण फुलला कोहम म्हणे. म्हणे कले की हांगा सोहम म्हणे हांव तोच. हो आत्मनिवेदनाचा आमकां प्रत्यक्ष अनुभव आमकां कळ जाता. आमगेल कल्पनेनेच आम्ही आपणाक मीपणा धरलेले असता होय की नाही. जाल्यार तें जर सोडलें तरी मूळ निर्गुण ब्रह्माला आशिल्लें आमगेल मूळचे ऐक्य अनुभव येता. आणि हे कोण करून दिता आमगे सद्गुरू. त्याने सद्गुरू केन्नाय विसरचे ना कळ्ळें. तत्वी गुण विवेक पाहता म्हणे सोहम, अनन्य होता अहम सोहम मावळली. अनन्य झाल की कळ जाता की म्हणारी सगळी सृष्टीचे रहस्यच कळता कळणे. तशी ते हे म्हणारी शब्दा वाचून कळले काही शब्दांच्या पलीकडले. अर्थ नवा गीतास मिळाला, छंद नवा सूर निराळा. त्या दिवशी का प्रथमच माझे सूर सांग अवघडले. अंग शब्द तोंडात तोंडात विरून गेले ते परब्रह्माचे अनुभव येऊन तरी माईक सगळे प्रवचन ऐकले, संतांगले उपदेश ऐकलं, ते शाब्दिक ऐकलेलं, ताजे श्रवण केले, ताजे मनन केले, ते शब्दाच्या आधारान केले, ताजे वाक्यांचे मनन केले. जाल्यार जेन्ना प्रत्यक्ष अनुभव आयलो त्यावेळी निशब्द झाले. निशब्द झाले. उल्लोंच्या कले वर्णी मनान कले शब्द वर्णी ती आणि फक्त तो प्रेम भाव भरलो, तो आनंद भाव भरलो, तो तेजो भाव भरलो, ती सहनशीलत भरली, ते कंपॅशन भरले, ते गुरु बद्दल एक अनन्यता पट्टोळ घेवचे तशी. आठवले पुनवेच्या रात्री लक्षदीप विरघळले गात्री. त्या चेडू उपजना पडे त्या गुरुक आमच्या बद्दल इतलो आनंद निर्माण जाता. जेन्ना परिज्ञानाश्रम स्वाम्यांक आत्मज्ञान झाले आणि आनंदाश्रम स्वाम्यांक कळले जाल्यार तांगेल एक ये हृदयीचे ते हृदय घातले झाले तांकां कळले. तांणी कोणाकय सांगली जाल्यार एक नमुन्याक तांगेल दोळ भोवत नाही. ते शिष्यागेल कौतुक पळोवन तांगेल आनंद पळोवन गुरुंगेल दोळ भोवत नाही. तेव्हा कितले कष्ट काढले रे परा जाल्यार तुका मेळ्ळें आणि आमगेल आशीर्वाद आसा तुका कायम वर्तल. हे म्हणे आशीर्वाद तांकां दिल्ले स्वाम्यांनी, तशी आमकांय तशी जाता, तशी मेळू शकता. तत्वी गुंतला म्हणे कोहम. आम्ही तत्व देह म्हळ्यार हांव ह्या तुझे तत्वान गुंतलेलच न्ही. तें जाल्यार हांव कोण म्हणून शकता जाल्यार विवेकान सगळी जर सोल्लोन पळयल्यार कल्ले ना म्हण कळता. कोबी कांदो असले ते पत्ता गोबी म्हणटात न्ही, ते सोलून पळय भितर कले आसना.
विवेक पाहता म्हणे सोहम, अनन्य होता अहम सोहम दोन्ही मावळली श्रीराम. अहम सोहम मावळले श्रीराम. या उपरी उर्वरित तेची स्वरूप संत, देह सोनी देहातीत जाणीजे ऐसा. देहात असून तो आता देहातीत झालं, देहातीत झालं. तशी कृष्ण एक भीतर अशील नीती, देह अशील तर काही आमचं देह असता मी सगळं करतात, पण तरी सांगितलं अंतरीच्या ठोब्याला ठेवून मनी, कधी पाय घसरता कधी विवेक सुटता. अडकलता ठोब्या माझा, ठोब्या माझा आतून बाहेरी ठो ठो करी. तशी तर आमचं अंतर्मन जागृत, आमक ज्ञान हा जो अनुभव येता अंतर्मन ठो ठोकून सांगता पण हे अशी बरोबर नाही तशी बरोबर नाही, हा मार्ग करेक्ट असं तो मार्ग करेक्ट असं. हा या प्रॉब्लेमातली सोल्युशन असते. ही की शांत राहतो कल्ले जाईना आपण करून देता. हे एक नमुन्या कॉन्फिडन्स, निर्भयता हे सगळे येतात. आणि त्या कल जाता संदेह वृत्ती ते न भंगे, म्हणून बोलिलेची बोलावे लागे. समर्थांक समर सांगतात किती समास झालंय आपण त्यांची सांगतो असं आत्मज्ञानाबद्दल. त्यामुळे आपणा कचकच की त्यांना ऑकवर्ड दिसायला परत परत त्यांची सांगतात ते इतके विनम्र असती की त्यांना दिसता श्रोत्यांनी श्रम करता हा बोर केल की कल्ल्या त्यांच्या सांगत. तशी संदेह वृत्ती तेन भंगे, म्हणून बोलिलेची बोलावे लागे. आम्हासी हे घडले प्रसंगे, श्रोती क्षमा करावे. कले हा विषय कळत का म्हण खातीर परत परत त्यांची संख्या लागतात. कारण साधक आली संशय वृत्ती जी असणे ती एकदम ना जायना कल्ल्या नाही जायना. इट इज बट नॅचरल. कले म्हणाली जे आम्ही म्हणतात ती वधरून वधरून संत सांगत असतात की ह्या मात्र खरं त्या मात्र खरं, ते आमक प्रत्यय कळया ना की ते केल तर की आमक ते प्रत्यय प्रत्यय अनुभव या ना. आणि जे असार असार पट्टी पट्टी नाश त्यांचं नाश जायला हरकत ना तात्पुरते तरी आमक वापरच्या मिळतच नाही. आम्ही आरामात असत नव्हे अशब्दल हे असतात. त्यामुळे त्यामुळे मुखावर फायनल डेस्टिनेशन कल खातीर जन्म घेतला हे आम्ही विसरतात. आता मी आरामात असत नाही, खावो पिवो मजा करू होय की नाही. श्रीकृष्ण जन्म म्हण की आम्ही गडा फोव केलं, दह्या फोव केलं आणि कल केलं, खीर केली, दवा मुखात वरली, पाय पडली. आणि युजली आम्ही आमक कशी आवडत नाही तशीच करतात. त्याला मागवत असतात देव काही खाय ना आम्हीच खाऊ शकता असं नमुन्याच्या झाले रे. तशी नाही त्या श्रीकृष्णा जन्म म्हणाली आमक एक नमुन्याने सोहम सोहम आमचितो आमचितो आज अनुभव येईल त्यावेळी गोपाल कृष्ण महाराज की जय. हा समास कंप्लीट जाता. इथे श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे मायोद्भव नाम समास तृतीय. माया उद्भव कशी जाता हा जे हे असं माय मला कल्ले त्या नारदाल कहाणी सांगली त्यांची भानगडी मी पुढचे नाका जाल्यारी माया आली रे साधू संतांना सोडून गेली. साधू संतांना त्रास देईना त्यांनी आपल्यावर मात्र आ बैल मुझे मार म्हणून नारदाची केली पळूया म्हणून त्यांचं मत टाकून देत होते. तशी ते आणि त्याचं अनुभवायला एक नमुना हे जाता आम्ही ताजे मागशी लाग्या आणि आम्ही देवा गल्हाची प्रार्थना करूया. हल्ली दिवस जरी वाईट असले तरी देवा आम्ही तुझेरी संपूर्ण आम्ही विश्वास दवरता ती आणि आमक ते मदत करी आणि सगळं सांगतो त्यामुळे रामरक्षा आणि खंचे आम्हाला रक्षण करी हे सगळे
राम हो जय राम, राम राम हो जय राम, पतित पावना पूर्ण कामा, पतित पावना पूर्ण कामा हो राम हो जय राम, राम राम हो जय राम, नाथा हो दीननाथा, नाथा हो दीननाथा, तुमचे चरणी राहो माथा, तुमचे चरणी राहो माथा हो राम हो जय राम, राम हो राम हो जय राम, बंधु हो दीन बंधु, बंधु हो दीन बंधु, बंधु हो दीन बंधु, देवा हांव दीन आसा तूं म्हगेलो बंधू, बंधु हो दीन बंधु, रामदास म्हणे दया सिंधू, रामदास म्हणे कृपा सिंधू, रामदास म्हणे करुणा सिंधू, राम हो जय राम, राम हो जय राम, जानकी जीवन स्मरण जय जय राम. समर्थ आमच्या खातीर इतके प्रार्थना करतात हा, तशी ते श्रीकृष्णाक ते श्रीरामाक ती दोन्ही एकच आसत. हाजे आजी म्हळ्यार ताका दर्शन दिल्लें श्री कृष्णाने. आज कृष्ण जन्माष्टमी म्हणून सांगता, हनुमंताक रामाक रूपान दर्शन दिलें आणि संबंध त्या कृष्ण रूपान पुऱ्या राम पंचायतन दिसले. त्यावेळी ताणें कल्ल म्हणलें गोतसलें की तागेल पाप हें जालें, ताका मस्त वायट दिशील पेटाक दोळ्यांतल्यान अश्रू येवच्या लागली. झोकून घेतले एक हृदयीचे रूप झाले वो साकार, आता नाही धीर डोळिया हृदयीचे रूप. द्वापार युगात एक युग झालेले तसले म्हणल्यार त्या श्रीकृष्णान आपण घेवन ताका राम रूपान दर्शन दिले. तो धावन येवन ताका चरणांचेर कोसळलो आणि तागेल अवस्था कली जाली आणि रामागेल अवस्था कशी जाली. युग युगे 28 युग तो अशी राबून पुरे कॅस धवे झालेले, म्हणतारे मांकडते इतके तोंड सान झालेले तसले. त्यावेळी ते पडना पडत मागीर तो अवीन हे न्ही ताका चिरंजीव केला रामाने. ती ताणी येवन हे केले खंयचे हृदयीचे रूप झाले वो साकार, आता नाही धीरू डोळिया हृदयीचे रूप झाले वो साकारू. पाझरू पाझरू किती हो पाझरू, धड घर झरा घेरू ओसंडिले, टपट पट पाधावे राम पायी, टपट पट पाधावे राम पायी, कशी झाली घाई भेटायाची हृदयीचे रूप झाले साकारू. शुभ्र केश कपिचे शेला की वो झाले, रामागले चरणांचे तागद दोळ्यांतले अश्रू पडत असती आणि तो श्रीकृष्ण राम रूपान बसला तरी तागद दोळ्यांतले अश्रू
कसलं राम भक्त हो हनुमान श्रीकृष्णा डोळ्यांतले प्रेम तागले मात्यारी आशीर्वाद रूप जाऊन अमृत सिंचन जात असत तसले शुभ्र केश कपिचे शेला केव जाणे पाय पुसिले हळूवार शिवांगी ही धन्य केशाग्री बैसली सहजीची कटली राम पायी हृदयी रूप जाहीर हो साकारू आता नाही धीरू डोळिया हृदयीचे रूप झाले हो साकारू. आता आमच्या नित्याची प्रार्थना. कल्याण करी राम राया कल्याण करी जनहित विवरी जनहित विवरी जनहित विवरी कल्याण करी राम राया. दास म्हणे आम्ही केले पावलो दयेसी नाही सरी दयाळा कल्याण करी. नंदन्तु साधका सर्वे नश्यन्तु विदूषका अवस्था शाम्भवी मेस्तु प्रसन्नोऽस्तु गुरुः सदा. सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. ओम शांति शांति शांति. श्रोतेगण हो,